पैशांची तशी काही गरज नाहीये, पण 25 लाख ही सुद्धा काही थोडी थोडकी रक्कम नाहीये ना, आणि अटी सुद्धा फार विचित्र दिसतात. मुख्य म्हणजे सर्वांनी एकत्र राहायची अट. काय साध्य होणार आहे यानं कुणास ठाऊक. दादांना कदाचित विश्वास वाटत असेल की एव्हाना तुम्हा सगळ्यांना आपापल्या चुका समजल्या असतील. चूक चूक कसली आहे त्यात? आम्ही घराबाहेर पडलो तेव्हाही मला काही चुकीचं वाटलं आणि आत्ताही वाटत. हा आता तोटा झाला थोडाफार, नाही असं नाही, पण रेशम्या 5 वर्षानंतर का होईना घराबाहेर पडल्याचा थोडाफार तोटा झाला हे मान्य तरी करतेस आई. पण रेशमा, हेमा, कशाला पूर्वीच्या गोष्टी उघड्यात बसताय? मुद्दा काय की दादांनी 5 वर्षानंतर एखादी इच्छा व्यक्त केलेली, त्या इच्छेला मान द्यायचा की नाही. दादांनी जे पैसे देऊ केले त्यामागच्या अटी काय आहेत आणि त्या अटींच्या मागचा उद्देश स्पष्ट कळतोय. मला नाही वाटत की त्यांची सगळी मुलं एकत्र राहू शकतील, केवळ अशक्य. पण म्हणून आता काही दिवस एकत्र राहायला तुम्ही हरकत घ्या. एक बिझनेस डील समज की अमुक एका ठिकाणी सगळ्यांनी एकत्र राहायचंय आणि काही दिवस सरते शेवटी 25 लाख रुपये घेऊन निघायचे. पण राहायचंय तेही कुठे साठ वडिलांबरोबर, भावंडांबरोबर. दादांचं असं म्हणणं नाही आहे कायमच तुम्ही एकत्र राहा. यू मस्ट गो.